हाय नमस्कार नमस्कार मैत्रिणींनो, मी पुष्पा माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत करत आहे, ज्याचे नाव आहे सुंदर माझे घर। मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बाजरीची भाकरी याची रेसिपी बघणार आहे। पौष्टिक असते ही भाकरी, आमच्या इकडे संक्रांतीला करतात, पण आम्हाला आधीमध्ये खाऊ वाटली तर आम्ही ही भाकरी करतो। पण ती भाकरी कशी करायची हे बघूया। जर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटद्वारे मला नक्की कळवा की तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते। चला तर मैत्रिणींनो, आपण रेसिपीला सुरुवात करूया। भाकरीला तवा गरम करायला ठेवलेला आहे। मी आता एक चार भाकरीचं पीठ घेणार आहे। तुम्ही बघू शकता भाकरीच्या पिठामध्ये कधीही हात घालायचा नाही, अशा प्रकारे एखादा चमचा किंवा हात ठेवायचा, म्हणजे आपल्याला पीठ घ्यायला बरं पडतं व पीठही खराब होत नाही। मी चार भाकरीचं पीठ घेत आहे। आपण आता तवा ठेवलेला आहे गरम करायला। तवा गरम झाला की आपण पाणी वाचून घ्यायचं आहे। चार भाकरीचं पीठ घेतलेलं आहे। आपण बाजरीची भाकरी करत आहे, बाजरीच्या भाकरीमध्ये थोडं मीठ घालायचं। व इकडं मी उत्तवणी घेतलेली आहे गरम करून। पीठ जर ताजा असेल, म्हणजे आत्ताच दळून आणलेलं असेल, तर उत्तवणी घालण्याची काही गरज नाही। व पीठ जास्त दिवस जर झालेलं असेल तर उत्तवणी घालावी लागते। बाजरीच्या भाकरीच्या पीठात थोडं मीठ घातल्यामुळे त्याची चव खूप छान लागते भाकरीची। उत्तवणी घातलेली आपण ती उलथण्याच्या सहाय्याने सगळीकडे मिक्स करून घ्यायची आहे। व थोडं थोडं गार पाणी घालून ते पीठ आपण मळून घ्यायचं आहे। पीठ चांगलं मळून घ्यायचं, जेवढं आपण पीठ चांगलं मळू तेवढी ती भाकरी छान लागते व अजिबात त्याचे काट वगैरे खिसत नाहीत। खूप छान लागते ही भाकरी, भाजीबरोबर आमटीबरोबर कशाबरोबरही तुम्ही खाऊ शकता। मग अगदी फळभाज्या असतील किंवा पालेभाज्या असतील कशाबरोबर पण तुम्ही ती भाकरी खाऊ शकता। अशा पद्धतीने ते पीठ मळून घ्यायचं आहे। ही भाकरी थोडी काळपट होते, म्हणजे तिचा कलर आहे तो जरा असा काळपट कलर येतो। पीठ घट्ट मळून घ्यायचं आहे, अगदी पातळ पीठ मळायचं नाही। आम्ही ज्वारीची व बाजरीची दोन्ही भाकरी खातो। आपलं पीठ मळून झालेलं आहे, हे पहा एवढं घट्ट पीठ असं मळून घ्यायचं आहे। चला तर आता भाकरी कशी थापायची ते मी तुम्हाला दाखवते। एक भाकरीचा आपण गोळा घेतलेला आहे व परत त्याला आपण मळून घ्यायचं आहे। मी तिकडे तवा गरम करायला ठेवलेला आहे। तवा चांगला गरम होऊन द्यायचा, जेवढा चांगला आपला तवा गरम होईल तेवढी आपली भाकरी चांगली भाजली जाते। तवा गरम असणं हे भाकरीसाठी खूप महत्त्वाचं आहे। अशा पद्धतीने त्याचा गोळा करून घ्यायचा आहे व त्यानंतर आपण वळलं पीठ खाली परातीमध्ये असं थोडंसं पसरायचं आहे व भाकरी थापून घ्यायची आहे। भाकरी थापण्याची पद्धत बघू शकता तुम्ही। अशा पद्धतीने पाच बोटाने भाकरी पहिला थापून घ्यायची व नंतर दोन हाताच्या सहाय्याने ती थोडी मुठ्ठी करून घ्यायची। अशा पद्धतीने दोन्ही हाताने ती भाकरी थापून घ्यायची आहे। एकदम पातळ भाकरी थापायची आहे, जाड भाकरी अजिबात चांगली लागत नाही। व काटात ही पूर्णपणे ती पातळ झाली पाहिजे। हे पहा कशा पद्धतीने मी भाकरी थापलेली आहे। चला तर आपण तिला आता भाजून घेऊया। ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तिळाची भाकरीही दाखवणार आहे, म्हणजे याच भाकरीला आपण तीळ लावून भाजणार आहे। ती भाकरी आम्ही संक्रांतीमध्ये करतो। तिळाची भाकरीही खूप छान लागते। पाणी लावलेलं आहे मी भाकरी टाकून व ते पाणी थोडं सुकलं की मग आपण त्याला भाकरीला त्या पलटी मारून घ्यायचं आहे। तोपर्यंत मी दुसऱ्या भाकरीचं पीठ इकडं मळून घेत आहे। चार तर चार भाकरी कशा करायच्या हेही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे। भाकरीचं पाणी आपल्या सुकलेलं आहे, चला तर तिला आपण पलटी मारून घेऊया।
तुम्ही चपाती कितीही खावा पण भाकरीची सर कशालाच येत नाही. मग ती भाकरी कसलीही असू दे, बाजरीची असू दे किंवा ज्वारीची असू दे. काही ठिकाणी तांदळाची भाकरीही करतात, तसेच मक्याची भाकरी करतात, पण त्या दोन्ही भाकरीपेक्षा ज्वारीची व बाजरीची भाकरी चवीला खूप चांगली लागते. एक एक भागात बाजरीची भाकरी अशी वाळवूनसुद्धा साठवून खाल्ली जाते, म्हणजे त्यात हळद मीठ घालायचं भाकरीच्या पिठात व एकदम अशा पापडासारख्या भाकरी थापायच्या व त्या उन्हात वाळवून त्या साठवून ठेवल्या जातात व त्यात आमटी वगैरे घालून त्या खाल्ल्या जातात. त्या पण भाकरी खूप छान लागतात. एका बाजूने आपली भाकरी भाजलेली आहे, आता आपण दुसरी बाजू भाजून घेऊया. अशाच पद्धतीने आपण उरलेल्या भाकऱ्याही थापून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता किती छान भाकरी आपली भाजलेली आहे. भाकरी कुणीकडे कच्ची आहे काय आहे बघून त्यानुसार भाजून घ्यायची आहे. एक एक जण तवा खाली उतरून गॅसवरही डायरेक्ट भाकरी अशी पलटी मारून भाजतात, पण मी तव्यातच भाकरी भाजते. आपली दुसरी भाकरी पण थापून झालेली आहे, तिला पण आपण भाजून घेऊया. तुम्ही हाताच्या सहाय्याने पाणी लावू शकता किंवा एखादं छोटंसं कापड करायचं व ते कापडानंसुद्धा तुम्ही पाणी लावू शकता. पाणी पूर्ण सुकलेलं आहे, भाकरी आपण पलटी मारून घेऊया. मी त्या तव्यामध्ये गवारी भाजलेली होती, त्यामुळे ते गवारी भाजलेलं थोडं असं त्याला लालसर त्या भाकरीला लागलेलं आहे. आता आपण तिसरी भाकरी थापून घेऊया. ही भाकरी आहे, हिला मी तीळ लावणार आहे, म्हणजे तीळ लावून ती कशी भाजायची भाकरी हे दाखवणार आहे या तिसऱ्या भाकरीमध्ये. भाकरी म्हटलं की बहिणाबाईंची एक कविता आठवते, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. त्याप्रमाणेच ती म्हण खरोखरच खरे आहे, कारण की आपण ज्यावेळी नवीन भाकरी शिकतो त्यावेळी आपल्याला हाताला चटके हे बसतातच, कुठं नाही कुठं तर तवा भासतो किंवा काय नाही काय तर होतंच. नवीन शिकत असताना बहिणाबाईंची ती कविता खरोखर आहे अशी आपल्याला वाटते, कारण जोपर्यंत आपल्या हाताला चटके बसत नाहीत किंवा भाजत नाही तोपर्यंत आपल्याला भाकरी येतच नाही. चला तर भाकरीला तीळ कसं लावायचं हे पहा. असं वरून तीळ भुरभुरायचं व त्याला ते असं दाबून घ्यायचं, म्हणजे ते तीळ पूर्ण त्या भाकरीला चिटकून बसतील. व त्यानंतर आपण ती भाकरी तव्यामध्ये टाकायची आहे व पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी लावल्यानंतर पण आपण हाताने तीळ त्याच्यावर असं भुरभुरायचं आहेत, म्हणजे पसरायचं आहेत सगळीकडे तीळ. असं जो आपला कोरडा हात आहे त्या हाताने तीळ घ्यायचं, म्हणजे ते भाकरीवर व्यवस्थित पसरलं जातील. हे पहा, अशा पद्धतीने दोन्ही बाजूला तीळ लावून भाकरी आपली भाजून घ्यायची आहे. आता आपण भाकरीला पलटी मारून घेऊया. किती छान तीळ भाकरीवर बसलेले आहे तुम्ही बघू शकता. भाकरी खूप खूप म्हणजे खूप छान लागते. ही भाकरीची एक बाजू भाजून झालेली आहे, आता आपण दुसरी बाजू भाजून घेऊया. ह्या बाजूवरील तीळ थोडेसे करपलेले आहेत, कारण ते असे काळपट पडतात, पण त्याची टेस्ट खूप छान लागते. आपली ही पण भाकरी भाजून झालेली आहे. किती छान भाकरी दिसत आहे तुम्ही बघू शकता. आता आपण चौथी भाकरी भाजून घेऊया. बरोबर चार भाकरी झालेल्या आहेत माझ्या. हे पहा, चौथी पण भाकरी माझी भाजून झालेली आहे. अशा पद्धतीने बरोबर चार भाकऱ्या मी केलेल्या आहेत. ही भाकरी थोडी अशी कडक होते, पण टेस्ट खूप छान लागते. बरोबर चार भाकरीचं पीठ कसं घ्यायचं हे मी दाखवणार आहे. असं पीठ घ्यायचं व आपल्या मुठीनं ते मोजून घ्यायचं आहे. चार भाकरीचं म्हणजे चार मुठी पीठ घ्यायचं आहे. हे पहा, मी तुम्हाला दाखवत आहे. अशा पद्धतीने
इथं मी आता तीन भाकरीचं पीठ तुम्हाला घेऊन दाखवलेलं आहे. मैत्रिणीनो, मीने केलेल्या भाकरी तुम्हाला कशा वाटल्या ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच माझ्या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही अजिबात विसरू नका. हे पहा, आपण चार भाकरी केलेल्या आहेत. ह्या भाकरी आपण कुठल्या पण भाजीबरोबर खाऊ शकतो, असंच की नाही की त्याला कुठलीही अशी भाजी लागते. कोणत्याही भाजीबरोबर आपण सुक्की किंवा पातळ भाजी याच्याबरोबर खाऊ शकतो. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.